करायला नको होतं. आता मला सांगा, गोव्यामध्ये कित्येक जण आहेत ज्यांना ही मराठी राज्यभाषा झालेली हवी आहे आणि ज्यांना नको असं वाटतंय ना, त्यांच्यापर्यंत आमचे लोक अजून गेले नाही असं मला वाटतं. बाबा त्यांना का नको, त्यांना काय नुकसान होणार आहे हे आपण पटवून देऊ शकलो नाही. कारण त्यांचा जर विरोध मावळला असता, जे विरोध करतात, तर आज हे सोपं झालं असतं. कारण काय होतं, आम्ही बहुसंख्य आहोत हो म्हणणारे, पण नाही म्हणणारे थोडके जरी असले, थोडे तरी ते प्रखर आहेत आणि त्यांचे प्रखर जो विरोध आहे ना, तो विरोध जरा कमी करायला पाहिजे होता. काहीतरी तुम्ही फेल जाता प्रॉमिनंटली. मला वाटतं मी फेल म्हणजे असं होतच नाही. जोपर्यंत आम्हाला यश मिळत नाही तोपर्यंत आपण अपयशीच आहोत असंच मानावं लागतंच ना कुठल्याही इश्यूमध्ये. जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत त्यात काय म्हणावं. एक मुद्दा येता मराठीचा विषय काढताना की तुम्ही मराठी राज्यभाषा केली की महाराष्ट्रातल्या लोकांक तुम्ही दाराउक्ती करून दितले इन गव्हर्नमेंट जॉब्स सगळीच कडे. हांगा पोस्टाची जेन्ना वेकन्सीज आयिल्ल्यो आनी मराठी तेणी तेन्ना कंपल्सरी केल्ली पळय तेन्ना सगळ्यो वेकन्सीज महाराष्ट्रातल्या लोकांनी घेतल्यो गोंयांत. हो मुद्दो कसो टॅकल करतले तुम्ही की गोंयकारांक नोकरी जाय? नाही, हे निकाल असतं, तसं होणार नाही. कुठल्याही एका भाषामध्ये तसं बघायला गेलो तर प्रत्येक राज्यामध्ये वेगळ्या वेगळ्या भाषेचे लोक असतातच. पण त्याच्यामध्ये आपण एक लिहितो ना, 15 वर्षाचं वास्तव्य असायला पाहिजे. आणि तीच कंपल्सरी कधी असत नाही. म्हणजे हेच आता कोकणी, मराठी ऐच्छिक आहे, कोकणी पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी असतातच नाही. ते भाषेमुळे कुणाला नोकरी मिळाली. आता लोकांचा एक प्रश्न पूर्वीच्या काळामध्ये आहे, मला माहिती आहे, अजूनही ते लोक बोलतात की 1962मध्ये म्हणजे 62-63मध्ये जेव्हा गोवा स्वतंत्र झालं, 61 स्वतंत्र झाला आणि मग आमचं महाराष्ट्रात गोंधळ राज्य आलं, तेव्हा संपूर्ण गोव्यामध्ये भाऊसाहेब बांदोडकरांनी त्यांचा दृष्टिकोन होता की इथं शिक्षण सुगंधानं पुनीत करायचं. त्यामुळे यावेळी वानवा होती मास्तर यांच्या शिक्षकांची, त्यामुळे त्यांनी शिक्षक शेजारी राज्यातून आणले. त्यातले जास्त महाराष्ट्रात नव्हते, थोडे अधिक कारवारमधून होते. लोकांना तसं वाटतं, त्यामुळे त्यांना काय वाटतं असंच पुन्हा होईल का. आता तसं बघायला गेलो तर गोव्यावरून कुठल्या प्रांतातून लोक येत नाहीत, महाराष्ट्रात कमीच झाले, येतच नाही असं म्हणा. बाकीच्या प्रांतातून किती लोक येऊन आता गव्हर्नमेंट नोकऱ्यांनी तरी गव्हर्नमेंट सुद्धा काय. आता कोणी एक केरळात माणूस आहे, तो 30 वर्षापूर्वी आलेला आहे, इंजिनियर आहे, त्याचा मुलगा कुठेतरी B.Pharm M.Pharm होता, तो कुठेतरी नोकरी करतो. 15 वर्षाला तो गोंयकार झाला. तसं असं होतं ना, त्यामुळे ती नोकरी मिळते, फक्त भाषेमुळे मिळत नाही. तसं असेल तर मग बाकीच्या प्रांतातले लोक आहेत त्यांना नोकऱ्या कशा मिळतात. बरं, तुमचं मगोचो मुद्दो डिमांड कोकणी आणि मराठी अशी काय? कोकणी नाका फक्त मराठी? कोकणी विषयी आमचा विश्वास नाही आहे. कोकणी राज्यभाषा आहे, त्याबद्दल आमचं काहीही म्हणणं नाही. आम्हाला एवढंच मत आहे, तुम्ही म्हटलेलं आहे की मराठी सुद्धा समान दर्जा, तो राज्यभाषेचा दर्जा त्याला सुद्धा असावा. हे आम्ही कोकणीला ते काढा आणि आम्हाला द्या असं कधी आताच नाही, पूर्वी सुद्धा म्हटलं नाही. का ज्यावेळेला एवढा मोठा लढा झाला त्यावेळेला काही सेक्शन ऑफ लोक ते म्हणत होते की कोकणीच हवे, पण आम्ही काय कोकणी मराठी दोन्ही हवी. त्यामुळे झालं काय, आमचे 5 आणि त्यांचे 5, त्यांचे 10 झाले आणि आमचे 5च राहिले गुणाच्या संख्येनं. ह्याला हो हा म्हणतो, नको म्हणतो, आणि आम्ही सगळ्यांनाच हो म्हणतो ना, त्यामुळे आमचे प्लस तिथे गेले. असं काहीतरी विरोधाभास त्यावेळेला झाला. तुम्ही सपोर्ट केलं कोकणी म्हणून कोकणी नाही, म्हणजे आम्ही नाही म्हटलं नाही ना, आम्ही नको असं म्हटलं नाही ना. एकदा 2 माणसं असतात, एक नको म्हणणार असतो, एक ती चालेल म्हणतो, मग चालेल ते चालेल ना, मग तेच करूया ना, आणि ह्यांना असं देऊया असं काही. तुमचे म्हणणे असे आशिल्ले की आम्ही नाका म्हणपाचे आणि कॉम्प्रोमाइज म्हणून दोन्ही भाषा. नाही, ते तसं झालं नाही ना. कारण आमचं सुद्धा काय होतं, संपूर्ण मगो पक्षाचा इतिहास जर बघितला तर मगो पक्षानं सुद्धा कोकणी नको असं कधीही म्हटलं नाही. मराठीसाठी आग्रही आहोत, नाही असं नाही, पण कोकणी नको असं कधीही म्हटलं नाही. कारण ती गोव्यामध्ये आपण ती बोलतो, आपण बोलतो ना, सगळे कोकणी असते आणि मराठी असते. हो, तसं आमचं तसं काही कधीही नाही. ध्येय धोरणं, मगो पक्षाची धोरणं अजूनही पूर्वी आणि आताही तशीच आहे. एक गजाल आसा, तुम्ही म्हटलं की विधानसभेन आम्ही समज एक रेझोल्युशन मांडले जाल्यार ते डिफीट जावपाक शकता, कारण आमचे संख्याबळ ना अशें, आणि आम्ही फक्त ती सवंग लोकप्रियते खातीर करचे ना म्हणून. मनोहर पर्रीकारान तुमकां सपोर्ट दिवना केन्ना मराठीक, काय तुम्ही ताजे कडेन वचूं ना, काय तुमकां दिसता तो कोंकणीवादी? नाही, तसं आम्हाला काही वाटत नाही. कारण काय असतं, त्या विषयामध्ये आमचा जो विधिमंडळ गट आहे, विधिमंडळ गट, त्यांनाच आम्ही सर्व काही ते उलयले खंय पर्रीकाराकडे? नाही, ते अजून आमच्यापर्यंत आलं नाही. मला वाटतं ते बोलले असावेत, कारण हा प्रश्न काही एवढा लहान नाही, येदो मोठा प्रश्न म्हणून तुम्ही एक विचारूय ना तांकां की बाबा तुम्ही म्हणटा की संख्याबळ ना म्हणून एक एक्सक्यूज जाले, पण तुम्ही सीएमाक विचारलें इफ सीएम इज इन फेवर then maybe BJP is in favor and if BJP is in favor आमकां मराठी करपाक मेळटली म्हणून?
तसं तरी झालेलं नाही असावं मला. विचारूच ना तुम्ही. आणि पक्षाच्या वतीनं तर गेलं नाही. महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाची एक पहिली आशिल्ले की बहुजन समाजाचो पक्ष म्हणून सध्या अशें जाला की फक्त ढवळीकर बंधूचो. नाही नाही, हे परत परत आरोप प्रत्यारोप होऊन आमचे कान किटलेले आहेत. तसं नाही आहे. मगो पक्ष हा बहुजन समाजाचा पक्ष आहे. आता नेतृत्व कोणीही करू शकतो, नाही असं नाही. जो बहुजन समाजासाठी काम करतो तो नेतृत्व करणारच नाही. तुम्ही कार्याध्यक्ष आहे, मग तुमका ढवळीकर अध्यक्ष म्हणून कित्याक जाय तर? असलं मग काय बिघडते आम्हाला. दोन इतले बारीक पक्षाक आमच्या गोंयांतल्या गोंयान दोन अध्यक्ष कित्याक जाय तर? नाही, कार्याध्यक्ष ना मी, तो अध्यक्ष, मी कार्याध्यक्ष. तुम्ही हे कित्याक आता नाही, अध्यक्ष? पूर्वीपासून आहे. तुम्ही कित्याक अध्यक्ष नाही, ना? तसं काही नाही. हे बघा, मी एवढंच सांगतो की ढवळीकर सध्या, मी तरी 40 वर्ष झाली हा पक्षाची वाटचाल बघतोय. आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष हा स्थानिक पक्ष आहे. स्थानिक पक्ष असल्या कारणाने नेहमी काय होतं, लोकांची जवळजवळ तशी असते इच्छा की जो विधिमंडळ गट असतो ना तो नेहमी सत्तेमध्ये असतो. सत्ता म्हणजे ती सत्ता नव्हे, आमदार असल्या कारणाने तो त्याच्याकडे काहीतरी सत्ता असते. त्यामुळे सगळं लोकांचं जास्त लक्ष त्यांच्याकडे असतं. त्यामुळे गोव्यामध्ये बघा तुम्ही, इव्हन राष्ट्रीय पक्षाचं तेच आहे. कुठलीही जरी त्यांची इथली संघटना असली, अध्यक्ष असला आणि अध्यक्ष जर आमदार नसेल तर त्याला तेवढं मोठं महत्त्व कार्यकर्ते देत नाहीत आणि कोणी जवळजवळ देत नाहीत. पण भाजपाचो अध्यक्ष आमदार ना, पण ताणी कार्याध्यक्ष बी कोणच दवरून नाही. ते आमच्यामध्ये आहे ना, आमच्या घटनेमध्ये ते आहे. तसं त्यांच्यामध्ये मंडळ वगैरे असतं. आमच्यामध्ये तसं काही नाही. आमच्याकडे फक्त 16 कार्यकारी सदस्य, त्यांचे 70 आहेत. सध्या तुम्ही मंडळ करपाचे गट तेवढंच ते आमचे 15-16. आमचे संपूर्ण काय संबंध याच्यामध्ये गोव्यामध्ये जेवढे मतदारसंघ आहेत त्याच्यातून थोडे थोडे लोक येतात आणि त्या लोकांमधून मग आपण 16 लोक निवडतो ना. ही महाराष्ट्रवादी पक्ष आता रिज्युविनेट करपाक सोदता. भितर महाराष्ट्रवादी हो शब्द प्रॉब्लेम जाता म्हणून तुम्ही आता याच्या पुढे मगो म्हणटले, म आणि गो म्हणटले किंवा MGP म्हणटले असे. जेव्हा विलीनीकरणाचा प्रश्न संपला त्यावेळेलाच महाराष्ट्रवाद हा गेला. पण काय होतं, आता नव्या कायद्यानुसार आमच्याकडे आमचा लोगो सिंह आहे आणि सिंह निशाणी ही एकदम आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि आता समजा आम्ही काही जर तो महाराष्ट्रवाद जे शब्द काढण्याचा प्रयत्न केला तर एखादा माणूस दुसरा माणूस जाऊन आमचा तो सिंह जाऊ शकतो. त्यामुळे आम्ही तिथं काहीही करू शकत नाही. मनामध्ये आहे, इतिहासावर सगळीकडे लिहिलेला आहे, पण ते आम्ही तो शब्द आम्हाला बदलू शकत नाही. मध्ये प्रश्न आला होता की महान राष्ट्रवादी असं वगैरे लिहावं म्हणून, पण ते होत नाही. कारण कोणी एखादा माणूस समजा कुठे गेला आणि त्याने जर ठरवलं की यांना खड्ड्यात घालायचं तर खड्ड्यात जाऊ शकतो, पक्षाचा सिंहच गोठू शकतो ना. त्यामुळे आम्हाला ते आता करणं. पण आम्ही वारंवार लोकांना सांगतो की बाबा अरे आता महाराष्ट्रवाद नाही आहे. सध्या तुमचा पक्ष कार्याचेर न्ही ते सिंहाचेर अवलंबून असा. नाही असं नाही, पण कधीतरी असतं ना, काय मोठमोठे काम लोक करतात पण आपलं सुरुवातीचं काय असेल ना, पाया कोणी विसरत नाही. मोठं बिल्डिंग जरी कोणी बांधलं तर पाया सहसा विसरत नाही. आणि तो सिंह मराठी हा आमचा पाया आहे, तो आम्ही विसरून आम्हाला चालणार नाही. ओके, एक मुद्दो पहिलीपासून तुम्ही भ्रष्टाचाराच्या विरुद्ध असा. टेल अस ऑन कॅमेरा, तुमचे दोन्ही मिनिस्टर, एस्पेशली एक मिनिस्टर ज्याकडे मेजर खाती आसा, तो नॉन करप्ट असं तुमकां दिसता? अलबत्त. तुमकां कोणेच कंप्लेन करून ताच्या नाही. आता तुम्हाला तसं त्यांच्याविषयी जास्त जर बोलायचं झालं तर त्यांच्या ज्या म्हणजे आपण त्यांच्या मतदारसंघात म्हणा, पण त्यांच्या प्रयत्नानं ज्यांची कोणाची कामं वगैरे झाली असतील, फक्त नोकऱ्या म्हणो किंवा आणखी कसली कामं, त्यांनाच आपण ते विचारू शकतो ना प्रश्न. म्हणजे त्यांच्याकडून कळेल ना कोणाला. तुमच्याकडे कितें मेकॅनिझम आसा की बाबा तुमच्या मिनिस्टरान कितें फॉल्ट केली जाल्यार मगो पक्षाकडे येऊन कंप्लेन करपाचें मेकॅनिझम आसा काय पक्ष हो फक्त नांवा जाल्लो आसा? नाही, तसं आहे. आम्हाला तसं काही जरी असेल तर आम्हाला त्याची माहिती मिळते. आणि मी एवढं आता सांगू शकतो की आमचे दोन्ही मंत्री कार्यरत आहेत. ते बहुजन समाजासाठीच कार्य करतात आणि बहुजन समाजाच्या कितीतरी कुटुंबांना त्यांनी आधार दिलेला आहे. आणि कित्येक कुटुंब जे आता आर्थिकदृष्ट्या वरती आलेले आहेत त्यांना त्याचा आधार आहे. आणि कोणाच्याही जरी कोणाचं चौकशी केली तर कळेल की त्यांनी बाबा कशा प्रकारचं तिथं काय केलं होतं, की त्याने फक्त मनापासून त्यांच्यासाठी काम केलं आहे की नाही, किंवा आणखी काय घडलं आहे. सो काँग्रेस पक्ष जेन्ना सत्तेन आशिल्लो तेन्ना तुमचो एकटोच असो मिनिस्टर आशिल्लो जो नॉन करप्ट, बाकी सगळे करप्ट आशिल्लो अशें दिसता? नाही, आता ते
प्रत्येकाच्या बाबतीत का आम्ही सांगू शकत नाही. म्हणजे जनरली लोकांचं म्हणणं आपल्याला कळत असेलच नाही असं म्हणत नाही. आता प्रत्येकावर आरोप करून सोडायचं नाही ना, पण आपण जास्तीत जास्त लोकांची कामं कशी करायची, लोकांना तरी असं झालं पाहिजे की लोकांना वाटलं पाहिजे आणि दिसलंय पाहिजे आणि केलंही पाहिजे, नाही बाबा हे नाही, ही कामं आमची होत आहेत. बरं, फुडले 5 वर्सांनंतर जी निवडणूक येतली तेतून मगो पक्ष स्वबळाचेर वतलो काय तुमची भाजपा वांगडा जी युती आसा ती चालू उरतली? त्याबद्दल अजून काही आम्ही ठरवलेलं नाही, पण सध्या आपण एकच गोष्ट करतो आहोत की मगो पक्ष पुन्हा एकदा त्याला उभारी हवी, पुन्हा एकदा तो जनमानसामध्ये रुजावा. प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक शहरामध्ये म्हणा, प्रत्येक गावामध्ये म्हणा, मगो पक्षाचं काम नेटानं जोमानं व्हावं यासाठी आपण कार्यरत आहोत. मग पुढच्या निवडणुकीमध्ये आम्ही कोणावर युती करणार की नाही हा प्रश्न सध्या तरी स्वबळाचेर वचपा खातीर आम्ही संघटनात्मक बांधणी करतो आहोत. कारण संघटनात्मक बांधणी झाल्याशिवाय आम्ही हे बोलणं म्हणजे आपण म्हणतो ना कोकणीमध्ये म्हण आहे, सीतापुढं मीठ खाणं, तसं आम्हाला करायचं नाही. आपण ती बांधणी करतो आहोत. आणि मला आता एवढं मुद्दाम नमूद करावं वाटतं, ही बांधणी जे ढवळीकर बंधू किंवा आम्ही सगळे त्यांच्या नेतृत्वाखाली जी बांधणी करतो पक्षाची, त्याच्यामुळे हळूहळू मगो पक्षाला उभारी येते आहे. आणि ती उभारी काही लोक जे मगो सोडून गेले होते आणि ते आता कुठेही नाहीत किंवा थोडे लोक आहेत, त्यांना हे बघवत नाही म्हणून मराठीचा प्रश्न काढता, त्यांना हे बघवत नाही म्हणून मराठीचा प्रश्न ते वेगळ्या रूपानं वेगळ्या दृष्टीनं जाऊन फक्त ढवळीकरावर शरसंधान कसं करावं आणि ते नेहमी आम्हाला हिणवावं की त्यांच्या ढवळीकराच्या दावणीला मारलेलं आहे, त्यांचे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी. म्हणून आता आम्ही इंटरव्ह्यू सोपयता असताना एकूच प्रश्न, मेन मुद्दो जो मराठीचा प्रश्न काढला सध्या आणि जाका लागून प्रेस कॉन्फरन्सीस जाता, आंदोलन करपाची तयारी जाला, तो प्रश्न फक्त ढवळीकराक कमी दाखोवपा खातीर काढला असं दिसता तुमकां? नाही, असं संपूर्णतया नाही, पण आता ज्या दृष्टीनं ते त्यांच्यावरच सर्जन करतात मग ते म्हणायला वाव आहे. तो काय अंशी मी 100% म्हणत नाही, पण वाव आहे. तिघाईत माणसानं जर ते सगळं बघितलं ना तर त्यांना वाटेल मराठी कुठं, महाराष्ट्रवाद कुठं किंवा मगो पक्ष कुठं आणि ढवळीकर कुठं. बरं, लास्ट क्वेश्चन, आमचा टाइम संपला. लास्ट क्वेश्चन, मराठी राज्यभाषेविषयी तुम्ही ठोस पावला केन्ना उबारतले? तर योग्य वेळी तर सध्या आपण संघटना बांधतोय, त्या संघटना बांधते वेळी आपण प्रत्येक गावामध्ये जाणार आहोत. गावामध्ये झाल्यानंतर त्या लोकांची मतं आपण ऐकून घेणार आहोत. तेव्हा त्या लोकांच्यावरती आणि आमचे जे कार्यकर्ते असेल त्यांच्या मतावरती बघ कधी जोर लावायचा आणि योग्य वेळ ती योग्य वेळ लवकरच येणार आहे. ओके, त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. देव बरें करू. आमच्या वांगडा आशिल्ले ॲडव्होकेट नारायण सावंत, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे कार्याध्यक्ष. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सध्या तरी योग्य वेळ ना मराठीची मागणी लावून धरपा खातीर, कारण तांचे कडेन फक्त 3 आमदार आसा आणि ते 3 आमदारान वोगीच खंयच्यानूय रेझोल्युशन घालून ते रेझोल्युशन डिफीट जायत जाल्यार वोगीच रेझोल्युशन घालून वेळ वगडावपाचो न्ही. दुसरी गजाल तांणी म्हटल्या की कांय जाण जे मराठीचो मुद्दो लावन धरतात ते चड करून ढवळीकारा कडेन एम करून ढवळीकाराक कमी दाखोवपा खातीर हो विशय लावन दवरता. आनी एक म्हत्वाचो मुद्दो म्हणजे महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाक कोंकणी विशीं कांयच दुस्वास ना. ते म्हणटा कोंकणी आनी मराठी दोनूय राज्यभाशा जावच्यो, पण मराठी राज्यभाशा जरूर जावची. आणि फुडल्या वेंचणुके विशीं ते म्हणटा की पक्षाची बांधणी सुरू आसा. 3.5 वर्सां नंतर जे कितें जातलें ते तेन्ना ठरयतले. भाजपा वांगडा वचचें काय इंडिपेंडंट वचचें, स्वबळाचेर निवडणूक लडोवची हें तेन्ना ठरयतलें. देव बरें करूं कावंटर पॉयंट कार्यावळीन आयले म्हणून. तुमी पळयता कावंटर पॉयंट, तुमची स्वताची मुलाखतीची कार्यावळ जी तुमी पळयता दर सोमारा 7:30 आणि 9:30 वरांचेर सांजेच्या. पळयत रावात प्रुडंट.